मित्रांनो, जगात सगळ्यापेक्षा सुखी माणूस तेच आहे जो स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी जगतोय. तर मित्रांनो, मी उमेश वाघमारे, टेक्निकल मराठी मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, काय तुमच्याकडे पण पाऊस पडतोय आणि तुम्ही पण पावसात नक्की भिजला असाल आणि भिजताना खूप मजा पण आली असेल. पण मजा तरी आली जेव्हा घरी येऊन बघता तेव्हा तुमच्या मोबाईल मध्ये पाणी घुसलेलं असतं वा त्या मोबाईल मध्ये पाणी गेलेलं असतं. तर तुम्हाला खूप प्रॉब्लेम आली असेल वा तुम्हाला खूप टेन्शन आलं असेल वा तुम्ही त्यावेळी त्या मोबाईलला चालू करून बघितलं असेल वा ते मोबाईल चालू पण झालं असेल आणि नंतर ती नक्की प्रॉब्लेम तरी खूप देत असेल. तर मित्रांनो, आज ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच बोलणार आहोत की आपला मोबाईल जो पाणीमध्ये पडलेला असतं व पावसात भिजलेलं असतं व मोबाईलमध्ये पाणी गेल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, तुमच्या हातातून मोबाईल पडल्या पाणीमध्ये आणि तुम्ही नक्की तुम्ही तेव्हा लॉक काढून बघितलं असेल मोबाईल माझा चालू आहे का नाही. तर मित्रांनो, हे तुम्ही करायचं पहिला चुकी आहे की तुमच्या मोबाईलला लवकरात लवकर तुम्ही स्विच ऑफ करा. अगर तुमचं बॅटरी तुम्ही काढू शकत असाल, म्हणजे तुमची बॅटरी तुमच्या मोबाईल पासून वेगळं होत असेल, तर तुम्ही त्याला वेगळं करा आणि त्यातलं सिम कार्ड आणि मेमरी कार्ड ती पण बाहेर काढा. तुमची बॅटरी मोबाईल मधून बाहेर निघू शकत नाही तर तुम्ही त्यातली सिम कार्ड आणि मेमरी कार्ड नक्की लवकरात लवकर काढा आणि मोबाईलला स्विच ऑफच राहू द्या. तुम्ही तुमच्या मोबाईलला हवन मध्ये वा गॅसवर वा इतर कोणत्या पण हीटेड वस्तूला तुम्ही जर तुमचा मोबाईल गरम करायला गेला असाल तर मित्रांनो, ही ह्याच्यामुळे तुमच्या मोबाईलला खूप प्रॉब्लेम होऊ शकतं आणि तुमचा मोबाईल बंद पण पडू शकतं. तर मित्रांनो, असल्या वेळी जेव्हा तुम्ही मोबाईलचे बॅटरी तुम्ही काढलेला असता वा सिम कार्ड मेमरी कार्ड सगळे काढलेले असता, मित्रांनो तुमच्या घरात तरी तांदूळ नक्कीच असेल, म्हणजे जो तुम्ही भात बनवता वा राईस जो वाळले तांदूळ असतात तर ते तांदूळ मध्ये जो तुम्हाला एक पॉकेट मध्ये घाला वा एक काहीतरी वस्तू मध्ये काढून घ्या आणि त्यामध्ये तुमची मोबाईलची बॅटरी वा मोबाईल त्या तांदुळामध्ये मध्ये घुसवा आणि त्याच्या वर पण तांदूळ घाला की जसं की असं. तर तुम्ही असं केल्यानं तुम्हाला कमीत कमी 24 तास तरी थांबावं लागेल आणि नंतर तुमच्या मोबाईलला बाहेर काढल्यानंतर तुम्ही त्याला बॅटरी वगैरे घालून चालू करून बघू शकता. तांदूळ मध्ये घालून ठेवा आणि 24 घंट्यानंतर त्याला काढून यूज करू शकता. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जर पॉकेट असतात जो पाण्यापासून वाचवत असतात जी ही तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, तुमचा मोबाईल सेफ आहे. पावसामध्ये गेलं का पाणीमध्ये गेलं व समुद्रामध्ये गेलं तरी पण तुमच्या मोबाईलला काय प्रॉब्लेम येणार नाही, ह्याच्यामुळे तुम्ही सेफ राहू शकता. आणि ही ऑनलाईन वरती मी जाऊन चेक केलं ही पाऊसची किंमत काय, तर मला इथं किंमत 300 रुपयाच्या वरती सगळी वा 200-300 रुपये बघायला भेटली. तर इतके पैसे तुम्ही घेऊन अगर तुम्हाला इतके पैसे वेस्ट करायचे नसेल तर छोटीशी माझ्याकडून एक आयडिया आहे व ट्रिक आहे, ह्याच्यामुळे तुम्ही पाणीमध्ये गेला तर नक्की तुमच्या मोबाईलला प्रॉब्लेम येईल पण पावसामध्ये वगैरे गेला तर काय होणार नाही असं वाटतं. तर मित्रांनो, जो जेव्हा तुम्ही मोबाईलचे बॅक कव्हर वगैरे घ्यायला जाता मार्केटिंगमध्ये किंवा दुकानमध्ये तेव्हा तुम्ही बघू शकता तुमची जो बॅक कव्हर असतं त्याच्यावरती एक कव्हर असतात. जेव्हा आपण बॅक कव्हर घेतो ते कव्हर फेकून देतो. पण मित्रांनो, मी आज ती कव्हर तुम्हाला खास दाखवण्यासाठी आणलेले आहे. तुम्ही इथं बघू शकता जो प्लॅस्टिक दोन प्लॅस्टिकचे कव्हर आहेत आणि ही तुम्हाला अत्यंत फ्रीमध्ये भेटतं आणि तुम्हाला इथं वर बघू शकता इथं तुम्हाला चांगलंसं क्लिप पण भेटतं जेव्हा तुम्ही मोबाईल घालता तेव्हा मध्ये तुम्हाला इथं पॅक करण्यासाठी क्लिप पण भेटतात आणि ही तुम्हाला फ्रीमध्ये भेटतं आणि ह्याच्यासाठी तुम्ही पैसे तरी नक्की मोजावं लागेल. तर तुम्ही ह्याच्यामुळे पावसात तरी वाचू शकता तुमच्या मोबाईलला पण तुम्ही जरा पाणीमध्ये गेला ही पाऊस घालून तर नक्की मोबाईल भिजू शकतं कारण कुठं ना कुठं छोटी ना छोटी लीक होऊन जातं. तर मित्रांनो, तुमचा मोबाईल जर तुम्ही घेऊन पाणीमध्ये जाणार असाल तर तुम्हाला नक्की ही ऑनलाईनवरती पाऊस तुम्हाला खरेदी करावं लागेल. इलेक्ट्रॉनिक सामान आपण काहीतरी इलेक्ट्रॉनिक खरेदी करताना त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक जो वस्तू ती असतं आणि त्यासोबत जरा फार माहिती पत्रक आणि त्यासोबत एक छोटस पॉकेट असतं आणि खूप लोक असं असतात की ते पॉकेटला फेकून देतात व त्याच्यावर काही काही करत असतात. पण मित्रांनो, ते पॉकेट काय असतं की त्या पॉकेटामुळे जर तुमच्या मोबाईलला मध्ये पाणी गेलं असेल तर तुमच्याकडे ते पॉकेट असेल तर तुम्ही त्या पॉकेटला तुमच्या मोबाईलच्या जाऊ वर आणि खाली ठेवल्यानंतर तांदुळापेक्षा फास्ट मध्ये ती मधलं पाणी ही पॉकेट
सोकून घेतात व पाणीला ओढून घेतात. तर ही पॉकेटचं नाव आहे सिल्क जेल पॅक, पॉकेटचं नाव आहे. तुम्ही बघू शकता ही पॉकेट तुम्हाला कुठे ना कुठे नक्की भेटलेलं असेल आणि त्या पॉकेट सोबत तुम्ही फेकून दिला असाल व कुठेतरी ठेवला असाल व काय ती माहीत नसल्याने तुम्ही कुठं ना कुठं विसरून गेला असाल व तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही त्याला जपून ठेवला असाल. तर ही होती आजची छोटीशी ट्रिक व माहिती तुमच्या मोबाईलला पाण्यापासून कसं वाचवायची. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. आणि माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलंच असाल आणि नाही केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. काहीतरी नवीन तुमच्यासाठी मी नक्की आणत राहीन, त्यामुळे माझं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा विसरू नका. आणि माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. जय महाराष्ट्र.